ज्ञानगौरी नरोत्तमा हे क्षमा शांतीच्या निवास स्थाना हे भक्तिनांचा विश्रामा परिशुद्धी सद्गुरु वचिंदर तुझ महात्मा जालंधर निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर कबीर शेखरनाथ तुझ बोधरा सावता तुझ रामरा संतवता तुझ तुकाराम साईनाथा तुझ सखा माणिक प्रभू या तुझ्या अवताराची परी आदि कदम्य साची ओळखा तुझ्या जातीची गुण देता कवणाचे कोणी आपणा म्हणती यवन कोणी म्हणती ब्राह्मण ऐसे कृष्णा समान लीला आपण मांडले श्री कृष्णास पावन नाना प्रकारे बदले जन कोणी म्हणाली यदुभूषण कोणी म्हणाले गुराखी यशोदा म्हणे सुकुमार बाळ कंस म्हणे महाकाळ उद्धव म्हणे प्रेमळ अर्जुन म्हणे ज्ञान देते तैसे गुरुवरा आपणाशी ये जळच्या मानसी योग्य वाटेल निश्चयशी तेथे तुम्हा म्हणतसे मशिद आपले वस्ती स्थान विद्या वाचन स्थिकान वाक्याच्या करा पाहून यवनने भरशुभा तैसी अग्नी उपासना पाहुनी आपली दयाघना निश्चय होत आमच्या मनाची आपण भूमी तरी प्रभुले व्यावहारिक यागे जगतले धार्मिक तरी जिज्ञासु भाविक ज्ञानवाचे प्रभुयाचे आपली आत्मकामशक्ती जात बोधना अवनाग्रह आपण अवजांचे गुरुमूर्ती आद्य कारण यवनाचे निकट आले म्हणून परीक्षे करण्यापुढे मशीद अग्नीला स्वीकारले निजा भक्तास धावावया आपण जात होता तिथं सद्वस्तू विकासत तिच तुम्ही साक्षात तर्कात साजली तर्क वितर्कांचे घोडे चालले किती आपणा मोठे तेथे माझे बापुरे शब्द तरी बापरी तुम्हाला नयन मला काही शब्दे सुखीला साहित्य आहेत व्यवहारी म्हणून शब्दे करून जे जे होईल वर्णन तेथे सर्वदा करीन आपल्या कृपा प्रसादे संतांची योग्यता दिली देवाहून आगळी अजा तुझ्यास नाही मुळी स्थानजवळ साधूंच्या हिरण्यकश्यपू रावणाला देवद्वेषे मृत्युभाला कैसा एकही नाही घडला प्रकार संत हस्तारी गोपीचंदे क्रीड्यासी जाडले जालंधरासी परी त्या महात्म्यासी नाही वाटला विषाद उलट राजाचा उद्धार केला चिरंजीव कवडी सोडिला ऐशा संतांच्या योग्यतेला वर्णन करावे
युष्मत्पादरजप्रभावमतुलं धातापि वक्ता क्षमः सद्भक्त्या शरणं कृताञ्जलिपुट सम्प्रापितोऽस्मि प्रभो श्रीमत्साई परेश पादकमलान् न्यान्यच्छरण्यं मम सायिरोपधर राघवोत्तमं हस्तकामयुगद्रुमं प्रभु।
सत्यं वैराग्यं पार मूर्खांनी शब्दवाद करावा तुला जाणवी एक संत बाकीचे होते दुःखित तुला माझा दंडवत आदरेना अस्तांगी हे पंचवक्र शंकरा हे नररुंड मालाधरा हे नीलकंठा दिगंबरा ओंकार रूपा पशुपती तुझे नाम ज्याचे ओटी त्याचे दैन्यदाय उठावती ऐसा आहे तुझ्याची महिमा तुझ्या नावाचा तुझ्या चरणा बंधून मी हे स्तोत्र करीतो लेखन यास करावे साह्य पूर्ण तू सर्वदा नीलकंठा आता बंधू अग्निस्मृता इंदिरा कुलदैवता श्री तुकारामादी सकल संता तेरी अवघ्या भाविकांसी जय जयाजी साईनाथा पतित पावना कृपावंता तुझ्यापदी ठेवितो माथा आता अभय असुरे तू पूर्ण ब्रह्मा सौख्य धामा तुझी विष्णू नरोत्तमा अर्धांगी ती ज्याची उमा तो कामाली तुझकी Thank you.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा